आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. प्रबोधन ही काळाची गरज. आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर रुईत नमामी पंचगंगा उपक्रमात सहभागी होत प्रोत्साहन. हातकणंगले तालुक्यातील रुई येथे नमामी पंचगंगा या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आलेल्या या भागातील आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर यांनी पंचगंगा स्वच्छतेमध्ये प्रत्यक्षरित्या सहभाग घेऊन नागरिकांना प्रोत्साहित केलं. पंचगंगा प्रदूषण रोखण्यासाठी नदीकाठी वसणाऱ्या सर्व गावांचे प्रबोधन करणे अत्यंत महत्वाचे आहे असे प्रतिपादन डॉक्टर आमदार सुजित मिंचेकर यांनी केलं. रुई येथे पंचगंगा स्वच्छतेसाठी नमामी पंचगंगा उपक्रम राबवला जात आहे. यात सहभागी होण्यासाठी ते आले होते. नमामी पंचगंगा उपक्रमात प्रत्यक्ष सहभागी होत त्यांनी नागरिकांना प्रोत्साहित केलं. कोल्हापूर जिल्हा परिषद अध्यक्ष सौशोमिका महाडिक यांनीही नमामी पंचगंगा या उपक्रमास उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. महाडिक यांनी यावेळी लोकांचा सहभाग म्हणजेच लोक चळवळ आहे आणि ही चळवळ लोकांच्या सहभागातूनच चालणार आहे, त्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी व्हावे असं आवाहन केलं. की प्रत्येक नागरिकाने हा विडा उचललेला आहे की माझ्या भागातून वाहणारी पंचगंगा नदी ही खऱ्या अर्थानं आमची धामणी आहे. या जीवनमरणाच्या प्रश्नामध्ये आम्हाला शेती पिकवण्यासाठी चांगलं पाणी पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळण्यावर या उदात्त हेतूनही हा उपक्रम हाती घेतलेला आहे, जेणेकरून स्वच्छता तर आम्ही करूच पण लोकांचं प्रबोधनसुद्धा आम्ही करू की आपण या नदीचं प्रदूषण केलं नाही. आपण परदेशात पाहतो, परदेशामध्ये नद्या इतक्या स्वच्छ का आहे, तर त्यांनी लोकांचं प्रबोधन केलेलं आहे की आपण आपलं सांडपाणी असेल, आपला घनकचरा असेल, आपल्या घरातला प्लास्टिकचा कचरा असेल, आपल्या घरातला कुठलाही कचरा जर असला तर तो आपण वाऱ्यावरती रस्त्यावरती पाण्यामध्ये फेकू नये. बऱ्याच वेळा आपण पाहतो की अनेक लोक देवाला वाहिलेली फुलं नदीत टाकतात, पण नदीत टाकत असताना ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गुंडाळून टाकतात, जेणेकरून ते डायरेक्टच परमेश्वराला हे मिळणार आहे. त्या प्लास्टिकमुळं पुन्हा प्रदूषण आहे. ही फुलं वगैरे टाकल्यामुळे त्याचं ती फुलं कुजली की त्याचा दुर्गंध येते आणि पाण्यामध्ये त्याचा प्रादुर्भाव होऊन पाणी दूषित होतं. तर अशा पद्धतीचं हे आपण टाळलं पाहिजे. बऱ्याच वेळेला लोक म्हणतात की आमची परंपरा आहे, परंपरासुद्धा या आधुनिक जगामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी द्यावं असं याचा थोडासा कुठेतरी आपण विचार करू. या सगळ्या गोष्टीला फाटा दिला. गणेश उत्सवाच्या मध्ये आज मला आनंद आहे की आज 50%पेक्षा जास्त लोक जागृत झाले आणि नदीमध्ये विहिरीमध्ये पिण्याचे जिथं जिथं स्तोत्र आहे तिथं गणपती विसर्जन करायला लोक आता थांबले, गणपती दान करायला लागले. म्हणजे हे जी परमेश्वराची इच्छा आहे त्याप्रमाणे लोक आता करायला लागलेले आहेत. त्याबरोबर निर्माल्य आहे ते सुद्धा आता बाहेर ठेवायला लागलेले आहे. त्यामुळं प्रबोधन ही फार काळाची गरज आहे आणि या लहान मुलांच्या माध्यमातून आणि आत्ता जे गाडगेबाबा बनून आलेल्या मुलाच्या माध्यमातून या नदीकाठच्या सगळ्या लोकांना आम्ही संदेश देऊ इच्छितो. कोल्हापूर शहरातल्या आणि उचलकंबी शहरातल्या नागरिकांना सुद्धा आम्ही मेसेज देऊ इच्छितो की या मुलांनी जी स्वच्छता करायला विडा उचललेला आहे, या लोकांनी स्वच्छता केलेली आहे किंवा करतायत याचं कुठेतरी भान ठेवून आपण स्वतः प्रत्येकाने जबाबदारीनं नदी प्रदूषित झाली नाही पाहिजे यासाठी आपण जर पुढाकार घेतला, मला खात्री आहे की येणाऱ्या 6 महिन्यामध्ये ही स्वच्छ निर्मळ नदी वाहून स्वच्छ पाणी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना प्यायला मिळेल, शेतीला चांगलं पाणी प्यायला मिळेल, चांगली शेतीचं उत्पन्न निघेल आणि त्या उत्पन्न केमिकल विरहित उत्पन्न निघेल अशा प्रकारची मी आशा बाळगतो. आणि इथं आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं, जिल्हा परिषदाचं सभापती मॅडम, आमचे BDO साहेब, आमच्या सरपंच मॅडम आहेत, बाकी ग्रामपंचायत सदस्य, डेप्युटी सरपंच, या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करतो की हा उपक्रम स्तुत्य उपक्रम आपण हाती घेतलात, तुमच्या सर्वांचं कौतुक. यावेळी कोल्हापूर महिला व बाल कल्याण सभापती सौ वंदना मगदुम, पंचायत समिती सभापती सौ रेश्मा संधी आदी मान्यवरांसह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकारी न्यूज साठी रुईहून शरीफ मकुबाई. या उपक्रमाअंतर्गत आम्ही पंचगंगा नदी स्वच्छता अभियान चालू केलेलं आहे.
आणि त्या अभियानाच्या धर्तीवरती आज रुई येथे याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय उत्कृष्टरित्या नियोजन केलेलं आहे. बी डी ओ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सभापती मॅडम असतील, माझे सर्व अधिकारी असतील, पंचायत समितीचे सर्व सदस्य, सर्व ग्रामसेवक आणि सर्व गावातले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व गावातले नागरिक यांच्या सगळ्यांच्या मदतीनं आज हा परिसर स्वच्छ करण्यात आलेला आहे. अजूनसुद्धा कामं चालू आहेत आपण जर बघत असाल तर. याला खास करून डॉक्टर मिंचेकर साहेबांनी, आमदार मिंचेकर साहेबांनी सुद्धा भेट दिली. तर मी या सगळ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते, खूप खूप कौतुक करते. असे जर उपक्रम आपण सगळ्यांनी मिळून हाती घेतले तर मला नाही वाटत की आपली नदी स्वच्छ व्हायला काही फार जास्त दिवस लागतील. आणि म्हणून मी नेहमी म्हणते की लोक चळवळ म्हणजे काय असतं, हेच असतं की लोकांचा सहभाग हा खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा लोक जागरूक होतात त्यांच्या अधिकारांच्या बद्दल, त्यांच्या कर्तव्यांच्या बद्दल, तेव्हा एक खूप मोठा कायापलट होतो आणि तोच हा कायापलट आपण या नदीकाठी बघू शकता. तर मी पुन्हा एकदा सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांना आवाहन करते की ज्यांनी त्यांनी आपल्या नदीच्या तीरावरची स्वच्छता असू देत, गावातली स्वच्छता असू देत, सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता असू देत किंवा वैयक्तिक स्वतःच्या आरोग्याची असू देत, या सगळ्या स्वच्छता या पाळल्या पाहिजेत. म्हणून स्वच्छता ही सेवा हा धर्म आपण स्वीकारला पाहिजे.